नमस्कार, मी विजय. आपले स्वागत आहे विजय टेस्टी किचन रेसिपीमध्ये. आज आपण बनवणार आहे बटाट्याची भजी आणि मिरची भजी. बटाट्याची भजी खायला एकदम कुरकुरीत लागते. पाहू शकता आपण छान अशी बटाट्याची भजी तयार झालेली आहे. भजी कशा पद्धतीने बनवली हे पाहण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. आज आपण बनवणार आहे बटाट्याची भजी. याच्यासाठी आपण एक बटाटा घेतला आहे. त्याचे वरचे साल काढून आपण हे असे काप करून घेतले आहेत गोल आकारामध्ये. त्याचबरोबर आपण लांब अशा मिरच्या घेतल्या आहेत. मिरचीची भजी आपण बनवायची आहे. मिरची ही मधून कट केली आहे. याच्यामध्ये मीठ भरून थोडे थोडे ठेवले आहे, म्हणजे मिरची खाताना छान अशी लागते. आता आपण भजीसाठी लागणारे पीठ तयार करून घेऊया. बेसनचे पीठ घेतले आहे. त्याच्यामध्ये लाल तिखट घालायचे अर्धा चमचा, हळद थोडीशी, धने पावडर चिमटभर, हिंग आणि खायचा सोडा चिमटभर आपण याच्यामध्ये टाकायचा. याच्यामुळे भजी कुरकुरीत होते. आणि चवीनुसार आपण मीठ टाकणार आहोत. हे सर्व मिक्स करून घ्यायचे आणि याच्यामध्ये कोथिंबीर बारीक चिरलेली टाकायची. त्याचबरोबर आपण थोडासा ओवा घेतला आहे. ओवा आपण हा बारीक करून याच्यामध्ये टाकूया. मिक्स करून घ्यायचे आणि लागेल तसे आपण पाणी याच्यामध्ये टाकून पिठात हे पीठ कालून घ्यायचे. जास्त पातळ करायचे नाही भजीसाठी पीठ. पाहू शकता अशा प्रकारचे आपण हे पीठ तयार करून घेतले आहे. जास्त घट्ट नाही आणि पातळही नाही. आपण हे पीठ बनवायचे म्हणजे आपली भजी छान अशी कुरकुरीत तयार होते. तेल आपले तापलेले आहे. आता आपण याच्या पिठामध्ये बटाटा बुडून भजी काढूया. तेल तापले की गॅस बारीक करायचा आणि आपण भजी सोडून द्यायची तेलामध्ये. छान असा कलर येईपर्यंत आपण ही भजी तळून घ्यायची. चार ते 5 मिनिटं लागतात. पाहू शकता छानपैकी आपली भजी ही बटाटा भजी तळून झालेली आहे. अशाच प्रकारे आपण सर्व बटाटे भजी बनवून घेऊया. पाहू शकता छान अशा फुगलेल्या आहेत ह्या. आता आपण मिरची भजी बनवूया. मिरची आपण ही पिठामध्ये बुडवायची आणि तेलामध्ये
सोडून द्यायची.